डॉक्टर रघुनाथ माशेलकर या ऋषितुल्य शास्त्रज्ञाला आणि महाराष्ट्राच्या सुपुत्राला पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. माशेलकर यांचा हा सन्मान हा अवघ्या महाराष्ट्राचा आणि मराठी मनाचा सन्मान आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीवर जिद्दीनं मात करत माशेलकर यांनी विज्ञान शाखेत अमोल योगदान देत देशसेवा केली. त्यांच्या कार्यानं देशाचा सन्मान वाढला. त्यांच्या या अतुलनीय योगदानाचं मोल कोणत्याही पुरस्कारानं होणार नाही हेही तितकंच खरं. पद्मविभूषण मिळवणं हा माझ्यासाठी अनपेक्षित धक्का होता. देशासाठी केलेल्या कामाबद्दल देशानं माझ्या पाठीवर दिलेली ही शाबासकीची थाप आहे. हा पुरस्कार म्हणजे कर्तव्य निरंतर चालू ठेवण्याची प्रेरणा आहे, अशा शब्दात डॉक्टर माशेलकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते एकूणच माशेलकर यांची संपूर्ण जीवनगाथा आजच्या पिढीसमोर येणं ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखूनच मुलुंडच्या संजय केतकर यांनी रघुनाथ ही एक डॉक्युमेंटरी माशेलकर यांच्या आयुष्यावर परिश्रमपूर्वक आणि तळमळीनं तयार केली आहे. त्यासंबंधी जाणून घेऊया खुद्द संजय केतकर यांच्याचकडून. स्वातंत्र्यानंतर बाहेर उच्च शिक्षणासाठी गेलेली माणसं बाहेर किती आहेत आणि भारतात परत किती आली या विषयाचा मी अभ्यास करत होतो आणि त्याच्यात माझं असं लक्षात आलं की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणासाठी बाहेर गेलेले अनेक लोक भारताच्या सेवेसाठी पुन्हा भारतात आले. तर अशांची मी एक यादी केली आणि त्याच्यामध्ये माशेलकरांचं नाव हे मला पहिल्या 10 नंबरांमध्ये म्हणजे पहिल्या 10 व्यक्तींच्यामध्ये मला ते दिसलं आणि म्हणून मी असं ठरवलं की त्यांच्यावरती अशा शास्त्रज्ञांवरती आपण फिल्म्स तयार कराव्या आणि त्याचं मोफत वितरण भारतामध्ये आपण करावं जेणेकरून विज्ञान तंत्रज्ञान किंवा अन्य क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना यापासून काहीतरी प्रेरणा मिळेल. म्हणून मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी मिळून आमच्या पदरचे पैसे वगैरे सगळं खर्च करून आम्ही माशेलकरांवरची पहिली फिल्म तयार केली रघुनाथ नावानी आणि त्याचं मोफत वितरण अजूनही चालूच आहे. म्हणजे त्याच्यानंतर मी मागोमाग जवळपास 5 शास्त्रज्ञांवरती म्हणजे एकूण 6 शास्त्रज्ञांवरती मी फिल्म्स केलेल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या एवढे सबल नसतील अशी जी तरुण मुलं आहेत किंवा असा जो समाज आहे त्यांच्याकरता मी तर असं पुढे जाऊन म्हणेन की माशेलकरांसारखं दुसरं उदाहरण नाही. कारण खरोखर त्यांच्याकडे शाळेत 4 रुपये 20 रुपये अशी इतपत फी भरायला सुद्धा पैसे नसताना ही व्यक्ती इतक्या मोठ्या स्तरावरती म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातले अतिशय म्हणजे वरच्या दर्जाची अशी ही व्यक्ती तिथपर्यंत जाऊन पोचली. त्यामुळे कुठल्याही ज्याला आपण म्हणतो की एखाद्या वाईट परिस्थितीतनं सुद्धा मार्ग आपल्या सचोटीनी आपल्या ध्येयानी आणि आपल्या मेहनतीने कशा पद्धतीने आपण तो ते ध्येय साध्य करू शकतो याचं एक जातिवंत उदाहरण एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून माशेलकर. माशेलकर सर हे माशेल नावाचं एक गाव आहे गोव्यामध्ये. तिथलं हे मूळ खरं म्हणजे कुटुंब आहे. अतिशय दयनीय अवस्थेमध्ये या लहानशा रघुनाथ माशेलकरांना घेऊन ते वयाचे 4-5 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आई ह्या त्यांना घेऊन मुंबईत आल्या. त्यांचे भाऊ इथे होते त्यांच्या आधाराने आणि तेव्हापासून त्यांचं एकच हे ध्येय होतं की आपल्या मुलानं काहीतरी वेगळं करावं काहीतरी मोठं करावं आणि ते करत असताना आपल्या देशाचा विचार त्यांनी सतत डोक्यामध्ये ठेवावा अशा प्रकारचं बाळकडू त्या आईनं त्या मुलाला जे पाजलेलं होतं ते आजच्या तारखेलाही आपण पाहतोय की माशेलकर सर देशासाठी काय करतायत आणि त्यांनी किती मोठं कार्य या देशासाठी केलेलं आहे आणि आईंनी म्हणजे माशेलकरांच्या आईनी त्यांच्यासाठी इतक्या खस्ता खाल्लेल्या आहेत की अक्षरशः म्हणजे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की 15 रुपये 20 रुपयाची फी देताना सुद्धा त्यांच्याकडे त्या आईकडे पैसे नव्हते पण तरीसुद्धा काबाड कष्ट करून म्हणजे अक्षरशः मिळेल त्या पद्धतीने कामं स्वीकारून कामं करून तिने ह्या मुलाला लहानाचा मोठा केला आणि तो मोठा म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांनी मोठा केला. अशा म्हणजे थोर ह्या अशा मातेचं त्यांना मार्गदर्शन सतत लाभलं किंवा ना किंबहुना अशी माता थोर माता त्यांच्या
नशिबी होती. हे माशेलकर सरांचं एक फार मोठं लक आहे असं मी समजेन. माशेलकरांच्या वरची मी बनवलेली ही माझी पहिली फिल्म होती. या 5-6 फिल्म्स ज्या मी केल्या ते महर्षीज ऑफ मॉडर्न इंडिया या नावाने मी केल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर रघुनाथ माशेलकर, त्याच्यानंतर डॉक्टर ए व्ही रामाराव म्हणून हैदराबादचे आहेत, हे तुम्हाला फार्मास्युटिकलच्या क्षेत्रामध्ये म्हणजे औषधाच्या क्षेत्रातले एक फार मोठे शास्त्रज्ञ हे आहेत डॉक्टर ए व्ही रामाराव, पद्मश्री आहेत ते पण, त्यांच्यावरती मी केली. प्रोफेसर सी एन आर रावांवरती मी केली, ज्यांना आत्ता नुकतं भारतरत्न जाहीर झालेलं आहे, त्यांच्यावरती केली. त्याच्यानंतर प्रोफेसर एम एम शर्मा म्हणून आहेत, म्हणजे जे माशेलकरांचे गुरु आहेत ते त्यांचे गाईड होते, तेही त्यांच्यावरतीही मी एक फिल्म केली, आत्मचरित्रपर फिल्म ती केली. आणि त्याच्यानंतर डॉक्टर झी 24 तास एक पाऊल पुढे.